यावर्षी आंब्याच्या झाडाला मोहर आला तेव्हापासून पावसाचा कहर सुरू झाला. कधी पाऊस तर कधी गारपीट वादळवारा यामुळे आंब्याला आलेला मोहर गळून पडला. वादळवाऱ्याने वेळेपूर्वीच आंबा गळाला तर काही आंबे खाली पडल्याने ते आंबे शेतकऱ्यांना सुस्थितीत पिकविता आले नाही. हवामान विभागाने वादळवाऱ्यासह गारपीट पाऊस कोसळण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी वेळेपूर्वीच आंबा झाडावरून उतरविला. एकाच वेळी आंबा बाजारपेठेत विक्रीसाठी आणला त्यामुळे बाजारात आंब्याचे दर कोसळले आहे. 100 रुपये किलोप्रमाणे विकला जाणारा आंबा आता 50 ते 60 रुपये किलो दराने विकला जात आहे. त्यामुळे एकतर अवकाळी पाऊस वादळवारा गारपीटीने अर्ध्याधिक आंब्याचे नुकसान झाले व आता बाजारपेठेतही आंब्याचे दर घसरले. शिवाय खरेदी करणारे ग्राहकही आंबे खरेदीसाठी पाठ फिरवित आहेत. यामुळे यावर्षी आंबा उत्पादक शेतकरी चांगलाच अडचणीत सापडलेला आहे. जिल्ह्यातील बहुतेक गावात गावरान आम्र वृक्षासह देशी विदेशी आंब्याचीही बाग आहेत. तुमसर तालुक्यातील सिवारा परिसर तर भंडारा तालुक्यातील आमगाव दिघोरी परिसर या भागात सर्वात जास्त आम्रवृक्ष दिसून येतात. त्याचप्रमाणे साकोली पवणे लाखांदूर लाखणी व मोहाडीतही आम्रवृक्ष आहेत. आंब्यापासून आंबा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला नफा मिळतो परंतु यावर्षी अवकाळी गारपीट व वादळवाऱ्याने आंबा उत्पादकाच्याही तोंडातील पाणी पडविले आहे.